नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला जेवताना तोंडी लावायसाठी पापड चाट बनवून दाखवत आहे। त्यासाठी लागणारे साहित्य, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। 2 पापड आहेत बघा, हे उडदाच्या डाळीचे, मी गॅसवर भाजून घेतलेले आहेत। एक बारीक कांदा आहे आणि एकदम बारीक करायचा आणि सुट्टा करून घ्यायचा। ही पापडी आहे बेसन पिठाची, ह्याची पण मी रेसिपी टाकलेली आहे। 1 वाटी घेतलेली आहे। कांदा लसूण मसाला 1 चमचा घेतलेला आहे। मीठ आहे, काळं मीठ आहे, हे चाट मसाला आहे। 4 लसणाच्या पाकळ्या मी अशा टेचून घेतलेल्या आहेत। अर्धा लिंबू मी पिळून घेतलेला आहे। थोडी पुदिन्याची पानं घेतलेली आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे। आणि गॅसवर बघा मी तेल गरम करायला ठेवले, तर तेल ना आपण कडकडीत गरम करायचं। तेल चांगलं गरम झालेलं आहे, तर मी आता गॅस बंद करते आणि त्याच्यामध्ये ह्या आपण लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या, म्हणजे त्याची चव एवढी उतरते ना छान। आता ह्याच्यातच मी हा कांदा लसूण मसाला टाकणार आहे। तुम्ही जो तुमच्याकडे आहे तो टाका। आता मी असं ठेवणार आहे, हे आपण थंड झाल्यानंतर घ्यायचं। तर एक प्लेट घेतलेली आहे, त्याच्यामध्ये ना हे 2 पापड भाजून घेतलेले आहेत बघा। तर असे चुरून घ्यायचे। एक ते छान लागतं ना जेवताना। ज्यावेळेस आपण जेवायला बसायचे ना त्याच्या अगोदर 1-2 मिनटं करायचं, एकदम चवदार अशी छान अशी होते। तर तुम्ही म्हणाला तर ह्या पापडाबरोबर तुम्ही ह्या पापड्या पण इतके छान लागेल ना, तुम्ही करून तरी बघा। तर हे थोडंसं आपण चुरून घ्यायचं एकदम कुरकुरीत बघा। आता हे चांगलं चुरून घेतलेलं आहे मी, पापड आणि पापडी बेसन पिठाची। आता ह्याच्यामध्ये हा 1 कांदा आहे, बारीक कापून घेतलेला आहे। जर आपल्याला कसं होतं जेवताना काय खायची इच्छा होत नाही, तर त्यामुळे आपण असं काहीतरी वेगवेगळं करून घ्यायचं, म्हणजे मुलांना पण माहीत होतं आणि आपल्याला खायला पण छान लागतं आणि जेवण पण पोट भरून जातं। तर आता ह्याच्यामध्ये बघा तुम्ही म्हणाल 2 मीठ घेतलेत। आता हे साधं मीठ आहे आपलं, चवीप्रमाणे टाका। आणि हे काळं मीठ आहे, तर हे 1 चिमूटभर टाकायचं, त्यानं ना चव येते अजून, कारण पापड बी आपले खारट असतात। आता ह्याच्यामध्ये पुदिना, आता हे तुम्ही म्हणाल पुदिना का टाकता, तर तुम्ही खाऊन बघा, पुदिना टाकल्यावर चांगला होता। जर नाही भेटला नाही टाकला तरी चालेल। ह्याच्यामध्ये अर्धा लिंबू घेतलेलं आहे, ते पिळून टाकायचं। लसूण आपण ह्याला ना चांगलं लसूण आणि बघा किती छान झालेलं आहे हे। आता ह्याच्या आपण टाकून घ्यायचं आणि अजून गरमच आहे, चव एकदम अशी बदलून जाईल ना ह्याची। तर आता हे आपण ह्यात मिक्स करून घेऊया। तुमच्याकडे जो मसाला असेल तो घ्या तुम्ही, असं नाही आहे की तुम्ही कांदा लसूणच मसाला घ्या। मिरची पावडर जरी असेल तरी चालेल, काळा मसाला असेल चालेल, जो मसाला असेल तो मसाला घ्या तुम्ही, मस्त चवीला लागतात। मी मसाल्याचे पण भरपूर रेसिपी टाकलेल्या आहेत आणि मी तुम्हाला कालच्या रेसिपीचं सांगते। काल मी एक तुमच्यापासून सिक्रेट दडवलं होतं। माझ्यापाशी ना आज 3 ते 4 दिवस झाले लसूणच नव्हता आणि मी न लसूण टाकता पुदिना चटणी बनवलेली आहे। तर आपल्या रेसिपीच्या खाली 2 कमेंट आल्या होत्या की तुम्ही ह्यामध्ये मी लसूण टाकू का, तर त्यांना मी थँक्यू सांगते की तुम्ही खरंच प्रामाणिकपणानं आणि व्यवस्थित अशी रेसिपी बघता आणि तुम्हाला जेवण बनवायची आवड पण असेल, खायची आवड असेल, त्यामुळे तुम्हाला कळालं ह्याच्यामध्ये लसूण नाही आहे। मी जरी तुम्ही कुणी सांगितलं नसतं तरी मी दुसऱ्या रेसिपीमध्ये मी सांगणार होते। तर मला उद्याच्याला मी तुम्हाला अशा भरपूर चटण्या दाखवणार आहेत, पण लसूण नव्हता। मला आज लसूण भेटणार आहे, मी कोणाला आणायला सांगितलेलं आहे। तर बघा हे किती मस्त दिसतं। आता ह्याच्यावर आपण कोथिंबीर टाकून घेऊया। तर तुम्ही काय करत जा, असंच कोणत्या कोणत्या गोष्टी जर तुमच्याकडं वेगळं, आता मी हे केले तर ह्याच्यामध्ये अजून तुम्ही काय असं बदल करून जर मला सांगितलं तरी चालेल, मला त्याचं काही वाटत नाही। मला उलट आवड आहे की तुम्ही कोणती गोष्ट सांगावी की ह्याच्यामध्ये हे टाकलं तरी चालेल, तुम्ही त्याच्यामध्ये ते टाकलं तरी चालेल। तुम्ही काही विचारलं तरी मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगेन, जरा वेळ लागेल पण मी तुम्हाला जरूर सांगेन। तर बघा हे तुम्ही चाट करून खा, इतका छान लागतो। मुली असतील मुलं असेल त्यांना करून घाला, म्हणजे ते परत दुसऱ्याला सांगतील आणि ते पण बनवून खातील। जर आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।